কাজ শেষ করে আমরা রওনা দিয়ে দিলাম বাড়ির উদ্দেশ্যে, কিন্তু বাড়িতে যেতে যেতেই নেমে গেল সন্ধ্যা old school, the Gen Z, the city वाली and me देसी तरी ego दिला जरा भी नहीं मनामध्ये खराबी नाही लाकडाची तिच्या मागे daily crazy तरी why so shy सुंदरी सुंदरी तुझं नाव काय आहे तुझं गाव काय आहे ग अरे सुंदरी सुंदरी तुझं नाव काय आहे तुझं गाव काय आहे ग अरे सुंदरी सुंदरी तुझं नाव काय आहे तुझं गाव काय आहे ग ती ओजी एकदम फाईन आहे आणि थोडीशी डिवाइन आहे कशी लागते बघून आयना आणि चेहऱ्यावरती शाईन आहे खानदारी ॲटिट्यूड पुरा एशियाना चौथं किलं स्टाईल केलं तिच्या समोर फिक्क गोल्ड आहे बोलायला पक्की बोल्ड खरंच खूपच सुंदर आहे